नाही सर, नाही. ओके ठीक आहे. ऍडमिट ऑल झालं म्हणजे सगळे 100 ते बरोबर पूर्ण. वेटिंग रूम केली सर मी ऑफ. येईल आता कोणी पण. हा ठीक आहे. ओके. मॅडम तुम्ही तिकडे चॅट ऑफ करा मॅडम. ओके सर, ओके. चॅट बॉक्स मध्ये कुणी चॅटिंग करून यासाठी व्यवस्था करा तिकडं. हा चॅट बॉक्स मध्ये कुणी चॅटिंग करू नये. केलाय सर, फक्त को होस्ट आणि होस्टला करता येईल. हा होस्ट आणि को होस्टला, बाकीच्याला हो. विद्यार्थ्यांना करू नका कारण मुलं व्यवस्थित काही चॅटिंग करत नाही. हु इज देअर ऑन द स्क्रीन? कोण आहे बघ ते विद्यार्थी? रिमूव्ह करा, दिसलं नाही नाव रिमूव्ह करा, कोण असेल तर पड दिसलं लगेच. इथं मोबाईल ठेवूया, इकडे बसूया. काय लिहायचंय? Who is that foolish fellow? आता कर. नेटचं नाम मॅडम कोणाचं माईक बंद करा की. म्यूट ऑल करा, म्यूट ऑल. मॅडम कोणाचा आवाज येतो बघा, जर चेक करा तेवढा आवाज येतोय कोणाचा तर. करा सर, तुम्ही स्टार्ट झालाय लाईव्ह. ओके. आता आवाज आलता बघ कुठला तर तो म्युझिकचा, तो आवाज येतो नका. म्युझिकचा आवाज आला कोणाचा तर मला इकडं. वेदांत कुलकर्णीचा माईक चालू आहे. रिमूव्ह करा पडदिशी, लगेच रिमूव्ह करायचं. आणि त्याला 2 दिवस प्लेअर अलाउड करायचं नाही. जो विद्यार्थी त्याला 2 दिवस शिक्षा द्यायची. अॅनोनेट जो कोणी करेल, जो कोणी काय करेल ना, त्याला लगेच 2 दिवस शिक्षा द्यायची. त्याला अलाउडच नाही करायचं 2 दिवस. नावच लिहून ठेवायची त्याची बरोबर. हॅलो सर, हॅलो. हा सर आता मी जॉईन झालो त्यामुळे चुकून माईक चालू झालता. सर मी नव्हता साऊंड लावला. क्लास मध्ये आल्याबरोबर तुला माहित आहे ना पहिलं काम का, जॉईन कनेक्ट झाल्याबरोबर पहिलं काय करायचं माहित आहे ना? तू लावला नाही, तुझ्या गल्लीतला आवाज ऐकतो ना इथं. सर गल्लीतला नव्हता, चालू केला सर. हा बरं ठीक आहे, आवाज बंद सर दुसऱ्याच कुठल्या तर मुलांना चालू केलता. बरं ठीक आहे. आपण कोणता शोधू बरोबर. थांब. ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. वी आर रेडी नाउ. एव्हरीथिंग इज रेडी. यू आर रेडी नाउ. मॅडम 2-3 गर्ल्सला हे करा, केलाय सर. करा. ओके, थँक्यू. स्टुडंट्स नाउ move on page number 57. Very good poem, humorous poem we may call it. थोडी विनोदी कविता आहे. द ट्विन्स. मॅडम अजून एक करायचं, जे कोस्ट मॅडम तुम्ही सुद्धा जे विद्यार्थ्यांचं विचित्र नाव लिहिलेलं आहे मोबाईल कंपनीमध्ये पहिले रिमूव्ह करायचं. ओके. ज्या विद्यार्थ्यांचं विचित्र नाव लिहिलेलं आहे मोबाईल कंपनी म्हणा, वेगळंच नाव लिहिलेलं आहे, लक्षात आपल्याला लगेच तर रिमूव्ह करा त्या विद्यार्थ्यांना. नाव आणि आडनाव कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे सर. हा, आणि 3 विद्यार्थ्यांना रिमूव्ह मी ऑलरेडी पोस्ट केलेलंच आहे. So students, good evening all of you. Today we are going to start the poem The Twins, unit number 2, 2.3. Before starting the poem, I will deal with the chit-chat activities. After that, I will tell the objective of this poem. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आपण या ठिकाणी
काही गप्पा टप्पा मधले काही क्वेश्चन्स आहेत, आपण ते बघूया. म्हणजे व्हॉट इज दिस पोएम अबाउट, ही पोएम कशाविषयी आहे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. आफ्टर दॅट वी विल स्टार्ट एक्झॅक्ट पोएम स्टांजा बाय स्टांजा विथ एक्सप्लेनेशन. Two babies born at the same time are called twins. All of you know twins. In your village, in your city, there are twin brother, twin sister astil. Guess and share who are triplets. Triplets means three babies born at the same time to mother are called triplets. Quadruplets means four babies born at the same time to same mother are called quadruplets. It has happened. घटना घडलेत. दोन म्हणजे बेबीज किंवा तीन किंवा चार ह्या घटना झालेल्या आहेत. Quintuplets means five babies born at the same time to same mother are called quintuplet. So in recording you can listen this my explanation again. Don't worry. पुढे जाऊया आपण. This is a recorded video. That's why don't say so repeat. In recorded video you can watch once again. They are available on YouTube also and in Ezeetest app also. आपल्या Ezeetest मध्ये रेकॉर्डेड तुम्ही ॲज अ स्टुडंट लॉग इन केलेला आहे, तिथे व्हिडिओ आहेत, युट्यूबवर पण तुम्हाला पाहायला मिळतील. नाव सेकंड वन, इमॅजिन यू हॅव अन आयडेंटिकल ट्विन. कल्पना करा की तुम्हाला जुळा भाऊ किंवा जुळी बहीण आहे. Imagine and share with your classmate what pranks you two would play on your friends, elders in the family and even in school. तर कल्पना करा आणि शेअर करा की तुम्हाला काय खोड्या करायला आवडतील तुमच्या फ्रेंड सोबत, एल्डर सोबत किंवा फॅमिली सोबत. इमॅजिन करा, कल्पना करा म्हणाले. इमॅजिन दॅट, स्ट्रेच युअर इमॅजिनेशन, व्हॉट यू वुड लाईक टू डू. सपोज इमॅजिन यू हॅव अ ट्विन ब्रदर or a twin sister. What prank would you like to do? तुम्हाला काय प्रँक करायला आवडेल, काय खोडी करायला आवडेल. If we were twins, we would play many pranks as shouting असेल loudly from different places. कुठेतरी लपून छपून आवाज काढणे. We would play games like chasing, hide and seek. एकमेकांच्या मागे धावणे, लपंडाव अशा आम्ही गेम खेळू. और वी विड नॉट पे अटेन्शन टुवर्ड्स एनीवन. आम्ही लक्ष कोणाकडे देणार नाही. इफ दे कॉल अस बाय आवर इंडिव्हिज्युअल नेम्स. आमच्या नावाने समजा कोणी आम्हाला हाक मारली, आम्ही लक्ष देणार नाही. कारण हाक कोणाला जरी मारली समजा तर दोन्ही सारखेच दिसतात. त्यामुळे कोण गेलं कोण नाही गेलं, त्यामुळे समोरचा व्यक्ती कन्फ्युज मध्ये राहील. नंतर वी माइट ऑफन मेक फन ऑफ फ्रेंड्स अँड रिलेटिव्स by taking advantage of our same appearance. आमच्या सारख्या दिसण्याचा फायदा आम्ही नक्कीच घेऊ. आम्ही त्याचा फ्रेंड सोबत किंवा रिलेटिव्ह सोबत आम्ही काहीतरी मजा करून आम्ही त्याचा फायदा घेऊ. आपण जुडवा सिनेमा सलमान खानचा बघितलेला असेल किंवा अशा अनेक जुळ्यावरती सिनेमे आहेत. मी सुद्धा माझ्या टीचिंग करिअरमध्ये मी आतापर्यंत 5 ते 6 वेळा मी जुळ्यांना तिळ्यांना पण शिकवले. म्हणजे 2 brothers 1 sister. देअर फादर वॉज अ डॉक्टर. झालेलं आहे असं बऱ्याच वेळा दोघं सारखे दिसायचे. परंतु इफ दे लुक अलाइक, जरी समजा सारखे दिसत असले तर गॉड हॅज गिवन देम इंटेलिजन्स डिफरंट. त्यांची बुद्धिमत्ता थोडीशी वेगळी असते की जुळ्यामध्ये दोन्ही जुळे सपोज इफ दे लुक अलाइक, रिझेम्बलन्स त्यांच्यामध्ये खूप सारखेपणा असतो. पण इन देअर स्टडी दे आर डिफरंट. अभ्यासात ते वेगवेगळे असतात थोडेसे. वन इज व्हेरी ऍक्टिव्ह, वन इज समथिंग ॲव्हरेज असं असतं. एखादा विद्यार्थी हुशार असतो, एखादा थोडासा ॲव्हरेज असतो थोडासा. तर हे आहे, दिस इज द फॅक्ट, ही वस्तुस्थिती आहे. देन स्टडी द फॉलोइंग पेअर्स ऑर ग्रुप्स ऑफ वर्ड्स. कप अँड सॉसर, कप बशी, निडल अँड थ्रेड, सुई दोरा, बर्ड्स अँड बीस्ट, पशु पक्षी, टेक अ रिस्क, सिप टी, कॉफी, सिप टी और कॉफी, हाईड अँड सीक हा शब्द आपण नेहमी वापरतो बघा. गिव्ह अँड टेक, बघा गिव्ह अँड टेक हे नेहमी आपल्या बरोबर शब्द येतात. कप अँड सॉसर, कप बशी वगैरे, दीज आर कॉल्ड ॲज अ कोलोकेशन्स. ह्याला दोन शब्द एकत्र येऊन एक आपण जो शब्द एकत्र येऊन आपण सतत तो वापरत असतो त्यासोबत आपण दुसरा शब्द वापरतो.
two words are collocated together. They occur together. These are sets of words that more than often go together and occur together. जे नेहमी एकमेकाच्या जवळजवळ असतात. We call such sets collocations. Insert the proper words from the bracket to form collocation. दिले बा तुम्हाला ऍब्सोल्युटली काय नेसेसरी, ऍब्सोल्युटली नेसेसरी. बी कॅन नॉट अफोर्ड, परवडणं म्हणजे परवडू शकत नाही. फॉर्मल क्लॉथ्स, ऑफिशियल क्लॉथ, फॉर्मल क्लॉथ्स. जॉब इंटरव्ह्यू, पास टाइम किंवा टाइमपास आपण ज्याला म्हणतो. ऍक्सेप्ट डिफीट, अर्ली मॉर्निंग. कॅच अ कोल्ड, सर्दी येणे, कॅच अ कोल्ड, सर्दी पकडणे नाही, सर्दी येणे. लीडिंग रोल, प्रमुख भूमिका. जॉईंट ओनर्स म्हणजे दोन एखाद्या प्रॉपर्टी जॉईंट ओनर असतात, दोघेही मालक असतात. नाव हिअर इन दिस पोएम we are going to learn one more new figure of speech. Do you know or do you have any idea regarding hyperbole? If you have any idea regarding that, you can share your definition or example or meaning of that hyperbole. If you have, you can share. Okay. Exaggeration means atishokti. Exaggeration means अतिशोक्ती or overstatement. म्हणजे खूप तुम्ही जास्त म्हणजे एखादी गोष्ट घडते त्यापेक्षा आपण जास्त एक्सप्लेन करून सांगत असतो, मोठी करून सांगत असतो. साधं बघा, समजा सपोज वन टीचर गिव्ह पनिशमेंट टू वन स्टुडंट. त्याला एक पाठीतून एक सरांनी मारलं समजा, त्या विद्यार्थ्याला समजा स्कूलमध्ये ऍज अ पनिशमेंट. तर आपण घरी जाऊन काय म्हणतो किंवा काय म्हणतो, काय धुतला सरांनी ह्याला. म्हणजे टीचर हॅव जस्ट गिव्ह वन टॅप ऑन हिज बॅक. एकदम त्याला थाप टाकली जोरात अशी, रागात म्हणा वगैरे, किंवा समजा एक दोन छड्या मारल्या तर सरांनी काय त्याला धुतला वगैरे असं पण म्हणतो. वी हॅव द हॅबिट ऑफ गिव्हिंग और टेलिंग अ स्मॉल थिंग बिगर अँड बिगर. छोटी जी गोष्ट अधिक मोठी सांगायची आपल्याला सवय असते. एक्झॅजरेशन और ओव्हरस्टेटमेंट ऑफन कॉजेस ह्युमर. कधी कधी अशा स्टेटमेंट मधून सुद्धा विनोद निर्माण होतो. फॉर एक्झाम्पल, शी इज थिन ॲज अ पिन. ती पिन इतकी थिन आहे, सडपातळ आहे. किंवा ही हॅज अ पी साइज्ड ब्रेन, अगदी वाटाणे इतका त्याचा ब्रेन आहे. पी वाटाण्यासारखा त्याचा ब्रेन, इतका छोटा ब्रेन आहे, म्हणजे इवलासा ब्रेन असं. किंवा माय शूज आर किलिंग मी, माय शूज आर किलिंग मी. Suppose you bring a new chappal or new shoes and for the first time suppose it hurts to your wounds to your leg. कधी आपल्या पायाला थोडी जखम होते, घासते म्हणा तो बूट किंवा चप्पल. आपण तेव्हा म्हणतो की चप्पल मला चावत आहे असं पण म्हणतो. तर माय शूज आर किलिंग मी. आता किलिंग म्हणजे काय, किंवा पिसायझड ब्रेन किंवा ती पिन इतकी थिन आहे, हे विनोदी स्टेटमेंट आहेत. पण त्याच्यामध्ये काय क्रिएट झालेलं आहे, एक्झॅजरेशन, अतिशोक्ती. what has created here exaggeration is created when such exaggerated lines occur in poetry. They are examples of figures of speech. जेव्हा कवितेमध्ये अशी अतिशोक्तीची उदाहरणं येतात तेव्हा ती सगळी उदाहरणं अतिशोक्ती अलंकाराची आहेत. Complete the following examples of hyperbole using words from the bracket below. काही ब्रॅकेट मध्ये वर्ड्स आहेत, तुम्ही ते वर्ड्स फिलअप करून तुम्ही इथं हायपरबोलचे एक्झाम्पल तयार करायचे आहेत. शी वेप्ट अन ओशन ऑफ टेअर्स. म्हणजे अगदी समुद्र भरून, आपण म्हणतो काय डोळ्यातून गंगा जमुना सरस्वती वाहू लागल्या. राईट साक्षी. कंप्लीट नेक्स्ट बी. हा
Complete. Sakshi. The hungry man at a lion of a food. At night, ate. Sorry. The hungry man ate a lion of food. Lion of food. Yes. He runs faster than a horse. Horse. Par. I am freezing to death. I shall come over in just a second. आपण असंच म्हणतो 1 सेकंदात आलो. आता आपण सेकंद म्हणा, आपले सेकंद लागतो येण्याचा विषय नाही. 1 मिनिटात आलो, 2 मिनिटात आलो, आपण सेकंदात आलो. 1 सेकंद आपण असं म्हणतो. म्हणायची पद्धत लक्षात ठेवा. तर दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ हायपरबोल. 1 सेकंदात कसं काय आपण येऊ शकतो? तर असं दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ exaggeration. That is the hyperbole. Now, why we are going to learn this poem means humor is also created here. But when two sisters, they are twins, brother or sister, or two sister, two brothers, suppose triplets, quadruplets, etc. Many times confusion creates among relatives and people. नातेवाईकामध्ये, इतर लोकांमध्ये, in among our friends also, lot of confusion is created, and through that confusion sometimes humor is also created. Ki once what happened, in front of me there were twin brothers, आणि त्याच्यातल्या मी एका म्हणजे दोघांना सांगितलं, बघा तुम्ही आता पाठीमागे जाऊन बसा. सांगितलं, पुन्हा काही वेळाने काय झालं की मला न सांगता ते पोरं परत पुढे येऊन बसले. बसल्यानं त्यातलं एक जण फार आगाव होतं, म्हणजे खूप असं, म्हणजे त्या जुळ्यामधले एकदम फार आगाव. ती काय केलं, पुढे एक चिमटा घेऊन परत जाऊन मागे बसलं. आता ती चिमटा ज्याला घेतलं होतं तिने लागलं रडायला लागलं. ती सांगितलं, सर चिमटा घेतलाय. आता कुणी मग चिमटा घेतला कळेना, दोघं सारखे दिसायला. एकाला कानाखाली ओढले, तिला रडायला, मी नाही जेव्हा मी नाही चिमटा घेतला. तिने माझ्या हिने चिमटा घेतला म्हणणं. सगळे मुलं हसू लागले, कारण दोघं दिसायला सेम. खोडी कोण करून गेलं माहित नाही. तुम्ही तो जुडवा सिनेमा जर पाहिला तुम्हाला कळेल की ट्विनमध्ये काय असतं माहिती आहे का? वन इज ऍक्टिव्ह, वन इज इनोसंट. जुळ्यांमध्ये एक नेहमी गोष्ट, कॉमन गोष्ट नेहमी जाणवते. इन ट्विन ब्रदर और ट्विन सिस्टर, वन इज ऍक्टिव्ह और वन इज समटाइम्स इनऍक्टिव्ह. तर एखादं काय होतं, समटाइम्स द ऍक्टिव्ह कमिट्स अ मिस्टेक और डू द प्रँक्स, काय खोड्या करतात आणि दे गो अँड हाईड, कुठं लपून बसतात. मग काय असतात, मुलं जातात, असं झालं बघा, त्यांनी असं केलं बघा, कोण आहे, हाच आहे म्हणून सांगतात. तो इनोसंट निवांत बसलो, कुठं बसलेला असतो, सर हाच आहे, असाच होता, सेम हाच आहे. दुसरा आहे तो खोड्या गेला, जाऊन कुठं जाऊन तो जाऊन कुठतरी बसलेला, तिथून सगळं तो पाहत असतो. आणि ह्याला मग शिक्षा मिळते वगैरे. हा म्हणतो, सर मी नाही, माझा भाऊ आहे वगैरे. नाही, हाच होता, तो सांगत, दुसरा सांगत, तो हाच होता. म्हणजे काय होतं, कन्फ्युजन क्रिएट होतं, कधी कधी ह्युमर क्रिएट होतो. सो इन दिस पोएम what is given here, what happens when there are twin brother or twin sister, what confusion is created among the people, relatives, friends, मित्रांमध्ये, नातेवाईकात, लोकांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये, कधी कधी किंवा नवीन लोक जेव्हा येतात तेव्हा कसं कन्फ्युजन क्रिएट होते हे सांगितलेलं आहे. तर आमच्या गावात एक नवीन असं म्हणजे बाबा की लग्न झालं होतं, आणि आपल्या ग्रामीण भागात एक प्रथा आहे की फॉर द फर्स्ट टाइम पहिल्यांदा जे मुलीला जेव्हा लग्न करून मुलगी जेव्हा वडिलांच्या घरी येते, जेव्हा तिला घ्यायला परत दीर किंवा सासरे येत असतात. मिस्टर किंवा असे शक्यतो येत नसतात त्या काळामध्ये, बरं का. म्हणजे बिफोर 20-25 इयर्स आय एम टेलिंग यू. त्या काळामध्ये 25 वर्षापूर्वी पहिल्यांदा न्यायला दीर किंवा सासरे यायचे. ॲक्च्युली दीरच म्हणजे त्या ठिकाणी आले होते, पण त्याला जुळाभाऊ होता, नवरदेव. सगळ्या गावात चर्चा, ह्यांनी कसं काय आले, कसे काय आले म्हणून, हे काय पद्धत आहे का वगैरे. तर त्यांनी सांगितलं की मी दीर आहे, मी नवरदेव नाही. पण लोकांमध्ये कन्फ्यूज काय झालं, लोकांची चर्चा काय झाले, लोकांना माहीत नव्हतं नाही सगळ्या गोष्टी. लगेच चर्चा होती, लोकांना नावं ठेवतात वगैरे. तर जुळ्यामुळे कधी कधी फायदा होतो, कधी विनोद निर्माण, कधी शिक्षाही मिळते वगैरे वगैरे. सो व्हॉट हॅपन्स इन द लाईफ ऑफ ट्विन्स, व्हॉट कुड हॅपन, काय घडू शकतं. दिस पोएम इज एक्झॅजरेट, ही अतिशोक्ती बरीच याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
There are some examples of exaggeration, some humorous examples are given here. Some lines show the humor, some lines show the exaggeration. आपण पाहूया लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशन. बघा, द पोएट हेनरी सॅम्ब्रुक ले, born in 1837, died 1883. So Henry Sambrook Leigh is a British writer, is a playwriter. एक ब्रिटनचे लेखक आहेत, नाटककार आहेत. And this poem, The Twins, is a humorous poem. So when we look in this poem, there are 4 stanzas. या पोएम मध्ये 4 stanzas आहेत, लक्षात ठेवा. आपण पाहिलं ज्या ठिकाणी रायमिंग वर्ड्स पण आहेत, त्यामुळं दिस पोएम हॅज अ राईम स्कीम. इट इज नॉट अ फ्री व्हर्स. सो इच स्टांजा कंटेन्स 8 लाईन्स. प्रत्येक स्टांजामध्ये 8 ओळी आहेत आणि टोटल 32 लाईन्स आर देअर इन दिस पोएम. सो व्हॉट is given in this poem, I will explain. I will explain in Marathi, few, maximum English, and after at the end, I will explain, I will give the whole summary of this poem. In order that you can listen again and again that recorded videos also. So what did the poet say here? Attention. In form and feature, face and limb. What is my form and feature? Structure and appearance. दिखावा, रंगरूप असा आपण अर्थ घेऊया. दिखावा व रंगरूप. इन फॉर्म अँड फीचर, दिखावा, रंगरूप. फेस अँड लिम, चेहरा, इतर अवयव. लिम मीन्स, फेस अँड लिम मीन्स बॉडी पार्ट्स. चेहरा तर असतो आणि लिम म्हणजे बॉडी पार्ट्स. चेहरा असेल, हातपाय असतील. इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड लिम, स्वरूप आकार असेल, रंगरूप असेल, चेहरा असेल, इतर बॉडी पार्ट्स असतील. आय ग्रीव सो लाईक माय ब्रदर, मी माझ्या ब्रदरशी इतका लाईक, तंतोतंत मिळता जुळता होतो. दॅट फोक्स अर्थल्या पीपल. फोक मीन्स पीपल. दॅट फोक्स गॉड टेकिंग मी फॉर हिम and each for one another. So because of this form and feature, face and limb, I was exactly like my brother. Because of that, आमचा दिखावा, आमचं म्हणजे दिखावा असेल म्हणा, आमचं रंगरूप असेल म्हणा, स्वरूप आकार असेल म्हणा, फेस असेल, बॉडी पार्ट्स असतील. सो पोएट सेज दॅट आय ग्रीव सो लाईक माय ब्रदर, मी माझ्या भावाशी इतका मिळता-जुळता होतो की that people got taking me for him and each for one another. आता got taking म्हणजे काय? ह्याचा अर्थ आहे मिसटेकिंग. मिसटेकिंग म्हणजे काय? चुकून. चुकून काय व्हायचं? that folks got taking me for him. लोक मला तो समजायचे. and each for one another, दोघांना एकमेकाच्या जागी समजायचे. What was this confusion happen? Because of form and feature, face and limb, they were so alike. त्यांचा फॉर्म अँड फीचर, त्यांचा दिखावा असेल, रंगरूप असेल म्हणा, चेहरा असेल, इतर बॉडी पार्ट्स असतील, याच्यात ते खूप मिळते जुळते असल्यामुळे बिकॉज ऑफ दॅट मेनी टाइम्स द फोक ऑर द पीपल गॉट टेकिंग फॉर वन अनदर. लोक दोघांना एकमेकांच्या जागी समजायचे. आता पुढे एक प्रोनाउन आहे बघा, इट. इटला आपण काय म्हणायचं? तो म्हणजे काय? क्लोज रिझेम्बलन्स, तो सारखेपणा, तो सारखेपणा. इट म्हणजे काय? तो. त्यामुळे इट पझल्ड ऑल आवर किथ अँड किन. आता व्हॉट पझल्ड ऑल आवर किथ अँड किन किंवा डॅश पझल्ड ऑल देअर किथ अँड किन, तुम्ही असा आन्सर लिहिणार का? म्हणजे किथ अँड किन मीन्स व्हॉट? रिलेटिव्ह, सगळे नातेवाईक गोंधळून गेले. इट पझल्ड ऑल आवर किथ अँड किन. इट म्हणजे काय? देअर क्लोज रिझेम्बलन्स. RESEMBLANCE, RESEMBLANCE, देअर क्लोज रिझेम्बलन्स. त्यांचा अगदी तंतोतंत सारखेपणामुळे ते
सगळे सोयरे गोंधळून जायचे. किती आणखीन सगळे सोयरे रिलेटिव्ह, बिकॉज ऑफ देअर क्लोज रिझेम्बलन्स the relatives got puzzled. त्यांचे सगळे सोयरे गोंधळून गेले. दॅट क्लोज रिझेम्बलन्स, त्यांचा जो सारखेपणा, रिच्ड अ फेअरफुल पिच, एकदा खूप मोठ्याशा भयंकर पराकोटीला पोहोचला. लिमिट, हाईट, अगदी टोकाला पोहोचला. इट रिच्ड अ फेअरफुल पिच, तो क्लोज रिझेम्बलन्स भयानक टोकाला पोहोचला. फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन, कारण आमच्यापैकी एक जुळा म्हणून जन्माला आला होता. अँड येट नॉट अ सोल न्यू विच. सोल म्हणजे आत्मा, म्हणजे नॉट अ सिंगल पर्सन. सोल म्हणजे आत्मा जाते, पण आत्म्याला असं म्हणायचं नाही कोणत्या आत्म्याला माहित नव्हतं की आमच्यापैकी जुळा भाऊ कोण आहे, असं नाही म्हणायचं नाही आपण. कोणत्याही व्यक्तीला, नॉट अ सिंगल पर्सन न्यू हु इज बॉर्न ऑफ हुम, कोण कोणाचा जुळा आहे हे कोणालाही माहित नव्हते. सो the poem The Twin is about two brothers आहे who are same to same by looking. One is the speaker, त्यातला एक कोण आहे निवेदक, नॅरेटर, स्वतः कवी एक जण आहे. and another his brother John, त्याच्या भावाचं नाव आहे जॉन, दुसरा त्याचा भाऊ असतो. and the poet has narrated this poem in a humorous way or in a comic way. The poet has narrated this poem in a humorous or in a comic way. अतिशय विनोदात्मक पद्धतीने कवीने सगळे सांगितलेलं आहे. And the two brothers looked the same in structure and appearance, their face, बॉडी पार्ट्स, जे आर्म्स असतील, लेग्स असतील, आर रिझेम्बलन्स विथ इच अदर, सगळे अगदी मिळते जुळते होते. अँड दॅट्स वाय द पीपल मेनी टाइम्स गॉट कन्फ्युज्ड ऑन देम, त्यामुळे लोक सतत सारखे गोंधळून जायचे. अँड they called the speaker by the name of his brother and his brother called by the name of the speaker. म्हणजे कवीला त्याच्या भावाच्या नावाने बोलवायचे, कधी भावाला त्या नावाने बोलवायचे. माझ्या स्कूलमध्ये मला वाटतं 4 वर्षापूर्वी 2 विद्यार्थी होते. तर बऱ्याच वेळा असं कन्फ्युज व्हायचं, ज्याला हाक मारलो तो यायचा आणि तो नाही, मला दुसरा तो पाहिजे, असं व्हायचं बऱ्याच. म्हणजे तो कसं होतं, मी त्याला बोल तू इकडे म्हणायचो आणि तुझं नाव हे म्हणलं नाही सर माझ्या भावाचं नाव ते आहे. म्हणजे 3 वर्ष विद्यार्थी शिकला, 8वी 10वीपर्यंत मला बऱ्याच वेळेस कन्फ्युज व्हायचं, म्हणजे कारण त्यांचं सारखे बरोबर दिसायला सारखेच, जे दररोज त्यांना बघतात त्यांना ते घरच्यांना सगळ्यांना माहित आहे कोण काय आहे, पण बाकीच्या लोकांना जास्त कळत नसतं. when they come in 8th class I got confused many times because of their likeness, close resemblance, त्यांचे बॉडी पार्ट, त्यांचा दिखा, स्वरूप, आकार, सगळं कलर, सगळं सेम. so many times the people got confused and the people many times call the speaker by his brother name and his brother was called by the speaker's name. So many times relatives of the narrator or the poet got completely puzzled because of their close resemblance. त्यांच्या तंतोतंत सारखेपणामुळे त्याचे नातेवाईक पण बऱ्याच वेळा गोंधळून जायचे आणि they were same that hardly anybody could recognize them. अधिक क्वचितच लोक त्यांना ओळखायचे. सो दिस इज द फर्स्ट स्टॅन्झा. आपण पुढे जाऊया. वन डे व्हॉट हॅपन्स, एकदा काय घडलं, टू मेक द मॅटर वर्स, एकदा खूपच अशी वाईट घटना घडली. बॅड, वर्स, वर्स्ट, आपल्या डिग्री मधलं माहित आहे, वर्स म्हणजे वाईट, बॅड, वर्स, वर्स्ट, कंपॅरेटिव्हली आपण वर्स वापरतो. सो व्हॉट हॅपन, वन डे द मॅटर बिकम व्हेरी बॅड बिफोर our names were fixed. Before fixing their names, christening means नामकरण सोहळा. Before our names were fixed, आमची नावं म्हणजे ठरण्याच्या अगोदर, as we were being washed by the nurse, we got completely mixed. Before our names were fixing, we were being washed by the nurse, and while bathing by the nurse, we got completely mixed. आमची अदला बदल झाली. म्हणजे नावं देताना थोडासा प्रॉब्लेम आला.
एकाला जे नाव द्यायचं ठरलेलं नाव त्या भावाला भावाचं त्याला दिलं गेलं. थोडक्यात काय झालं की वाईल द नर्स वर बिईंग वॉशड ऍट द टाइम दे गॉट कम्प्लिटली मिक्सड, त्यांच्यामध्ये अदलाबदल झाली. आणि बऱ्याच वेळा कधी आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा लक्षात आहे कोण जुळा आहे कोणाचा हे बऱ्याच वेळा कळत नसतं. कारण पहिला जो म्हणजे द फर्स्ट हू टेक बॉर्न अनदर इज ट्विन, दुसऱ्यांदा जो जन्म घेतो ना तो लक्षात ठेवा जुळा असतो. रिमूव्ह करा पटकन, कोण आहे ते पटकन रिमूव्ह लगेच करायचं. आवाजाला पटकन लगेच रिमूव्ह करायचं. तर इन हॉस्पिटल असो मेनी टाइम्स असं होतं म्हणजे व्हॉट हॅपन्स इन द हॉस्पिटल की पहिला जो जन्म घेतो ही इज नॉट ट्विन, नंतर जो जन्म घेतो दॅट ही ऑर शी इज ट्विन, ते जे बेबी असेल ही ऑर शी ते ट्विन असतं. पण कधी होतं काय होतं माझ्या हॉस्पिटलमध्ये की ती नर्स टेक केअर 1 or 2 or 3 डे, त्यांच्याकडे खूप जास्त काळजी घेतात नर्स लोक, ते मिक्स करतात, त्यांना कळत नसतं ते. त्यामुळे कोण जुळा आहे काहीच कधी कळत नसतं. सो हिअर बिफोर नेमिंग, बिफोर फिक्सिंग देअर नेम्स while being washed by the nurse, they got completely mixed. आणि नावं ठेवण्याच्या अगोदर दाईकडून किंवा नर्सकडून आंघोळ घालताना आमची पूर्णपणे अदलाबदल झाली. अँड थस यू सी, आणि तुम्हाला लक्षात आलं असेल, बाय फेट्स डिक्री, अगदी दैवाचा आदेश म्हणा, नशीब म्हणा. फेट म्हणजे अगदी नशीब, युअर लक. फेट्स डिक्री, डिक्री मीन्स ऑर्डर. देवाच्या मनात असं देवाच्या ऑर्डर आपल्याला पळायला लागतं, लक्षात ठेवा. देवाचे ऑर्डर्स वी हॅव टू फॉलो. सो दस यू सी बाय फेट्स डिक्री, काय दैवाचा आदेश म्हणा, काय त्याच्या नशिबात काय असेल ते आहे. और रादर नर्स विम, और रादर नर्स मिस्टेक, और विम मीन्स अ सडन चेंज ऑफ माइंड. दाईची चूक म्हणा, नर्सची चूक असेल म्हणा, किंवा दैवाचा आदेश म्हणा. काय झालं, माय ब्रदर जॉन गॉट ख्रिश्चनड मी अँड आय गॉट ख्रिश्चनड हिम. means christening means name given to a baby at the naming ceremony. नाव ठेवताना बाळाला नाव देणं त्याला नामकरण म्हणतात. अँड ऍक्च्युअली जॉन नेम वॉज डिसाइडेड फॉर द पोएट. जॉन हे नाव कवीला द्यायचं ठरलं होतं. पण व्हॉट हॅपन बिकॉज ऑफ नर्स विम, दाईची चूक म्हणा किंवा गॉड्स ऑर्डर किंवा देवाचा आदेश म्हणा, the poet's brother got name of the poet and poet got name of his brother. म्हणजे कवीचा जो ब्रदर आहे जॉन, त्याला कवीचं किंवा पोएटचं नाव दिलं गेलं. अँड आय गॉट ख्रिश्चनड हिम, आणि त्याचं नाव मला दिलं गेलं. सो दिस वॉज द चेंज बिकॉज ऑफ, तुम्ही नर्स विम म्हणा किंवा फेट्स डिक्री म्हणा, म्हणजे देवाची ऑर्डर म्हणा किंवा दाईची चूक, नर्सची चूक म्हणा, मिस्टेक म्हणा, सडन चेंज झालेला तिच्या मनामधला किंवा तिने केलेला चेंज म्हणा. तर नामकरण जे आहे ते नावामध्ये बदल झाला. बिकॉज द जॉन नेम वॉज डिसाइडेड टू गिव्ह टू द पोएट फर्स्ट. जॉन हे नाव कवीला द्यायचं ठरलं होतं. पण बिकॉज ऑफ द नर्स मिस्टेक, त्या चुकीमुळे काय झालं की द पोएट्स नेम जॉन वॉज गिव्हन टू हिज ब्रदर अँड हिज ब्रदर्स नेम गॉट टू द पोएट. कवीचं नाव भावाला, भावाचं नाव कवीला दिलं गेलं. सो when they were born their names were not decided. जन्म झाला लगेच काय नाव डिसाईड झालेली नव्हती, कारण लगेच नाव दवाखान्यात नावं ठेवत नसतात, लगेच नामकरण हॉस्पिटलमध्ये करत नसतात, लक्षात ठेवा. द नर्स इन द हॉस्पिटल वॉशड देम, नर्सने आंघोळ घातली म्हणा त्यांची, दे वर कम्प्लिटली मिक्स्ड, अदलाबदल झाली. अँड द स्पीकर वॉज रिप्लेस्ड बाय हिज ब्रदर अँड हिज ब्रदर इन्स्टेड ऑफ द स्पीकर, दोघांमध्ये अदलाबदल झाली. सो अकॉर्डिंग टू द पोएट इट वॉज आयदर बाय डिसिजन ऑफ द फेट, एक दैवाचा आदेश म्हणा, किंवा नर्स विम और नर्स मिस्टेक और नर्स केअरलेसनेस नेचर म्हणा, किंवा दाईच्या निष्काळजीपणामुळे असं घडलं. ऍट द नेमिंग सेरिमनी, नाव ठेवायच्या कार्यक्रमामध्ये, द स्पीकर वॉज नेम्ड बाय द नेम ऑफ हिज ब्रदर, वेअर ॲज हिज ब्रदर वॉज गिवन द नेम ऑफ द स्पीकर दॅट इज जॉन. त्यामुळं व्हॉट नेम वॉज गिवन टू पोएट्स ब्रदर, कवीच्या भावाला कुठलं नाव दिलं, जॉन हे नाव दिलं गेलं. त्याचा आन्सर आहे. सो वी मूव्ह टू द स्टांजा नंबर 3. व्हेरी इझी पोयम,
If you have any doubt, I will repeat the stanza. Before moving ahead, पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला जर काय अडचण, I will repeat the stanza. Don't worry. You read stanza in 1 minute and you can ask me, sir, repeat this line, repeat this stanza. I will repeat. Don't worry. So at the end of the poem, I will also give a complete summary of this poem in Marathi, in English also. तेही तुम्हाला मी सांगेन. तुम्हाला नोट्स मध्ये मी सेंड करतोच आहे. Don't worry. Okay. You can ask anytime. My doors are opened for you always for asking the questions, not for the mischief makers. Okay. आता हा जो लाइकनेस आहे, द पोएट हॅज कॉल्ड लाइकनेस फॅटल. कवीनं तर खरं या दिसण्याला अगदी फॅटल म्हटलंय, प्राणघातक असं म्हटलंय, दुर्दैवी असं म्हटलंय. लक्षात ठेवा. लिडिंग टू अ डिझास्टर ऑर डेथ. कधी कधी असंही होऊ शकतं, समजा ट्विन ब्रदर मध्ये समजा एखादा खोड्या करून गेला, दुसरा दिवस आला, त्याला जर लोक बडवून काढले तर त्याचा जीव पण घेऊ शकतात लोक, हाच होता म्हणून. इट कॅन हॅपन. म्हणजे इन दिस पोएम द पोएट हॅज टोल्ड what humorous things happens in the life of the twins at the same time. Some fatal things also can happen in their life. त्यांच्या लाईफ मध्ये असे काही प्राणघातक घटना सुद्धा घडू शकतात. दॅट्स वाय आता बघा, कवीने लाइकनेसला फॅटल म्हटलेलं आहे, अगदी प्राणघातक असं म्हटलेलं आहे. दिस फॅटल लाइकनेस इवन डॉग्ड म्हणजे काय? कंटिन्यू टू फॉलो, म्हणजे अगदी पाठलाग करणे. या दुर्दैवी सारखेपणानं माय फुटस्टेप्स वेन ॲट स्कूल, माझा शाळेत सुद्धा पाठलाग, पिच्छा सोडला नाही, शाळेपर्यंत पिच्छा केला. व्हॉट हॅपन इन द स्कूल ऑल्सो, शाळेमध्ये पण मेनी टाइम्स मेनी ह्युमरस थिंग्स ऑल्सो हॅपन्स इन लाईफ ऑफ ट्विन ऑल्सो. ते ट्विन स्टुडंटमध्ये अनेक वेळा काही विनोदी घटना घडत असतात वगैरे वगैरे म्हणा, होत असतं. एक जण खोड्या करून मुलं जाऊन बाकी जाऊन त्याला मारत असतात आणि तो रडत सरांकडे येतो, सर मी नव्हतो, माझा भाऊ होता, त्याला घेऊन हा सर मी केलं, तो पण हा दुसरा मार खाऊन बसलेला असतो. मग बाकी मुलं हसत असतात. ह्याला दुर्दैवी म्हणायचं ना, विना का त्याला पनिशमेंट मिळते. मग तर कसं व्हायचं? अँड आय वॉज ऑलवेज गेटिंग फ्लॉग्ड फॉर जॉन टर्न आउट अ फूल. So whenever the poet's brother John do any kind of foolish things, तेव्हा कवीचा जो भाऊ होता, कधी कधी तो असं काहीतरी चूक करायचा, and at that time the poet got punishment of his brother's foolishness. त्याच्या भावाच्या मूर्खपणामुळं कवीला त्याबद्दल शिक्षा मिळायची. So their likeness or their similarity went on since their birth. अगदी जन्मापासून त्यांच्यामध्ये हा लाइकनेस त्यांच्या जन्मापासून, म्हणजे अगदी wherever they went the humorous things happened in their life. आता when they were admitted in a school, आता speaker's brother was, the poet's brother was very very mischief maker and he was naughty, he was mischievous. तो नोखोडकर होता. And his brother, poet's brother, always make any pranks and make the speaker fool. And at that time, the speaker or the poet get punishment instead of his brother John. आणि त्यामुळं जॉनच्या ऐवजी कवीला त्या ठिकाणी शिक्षा मिळायची. म्हणजे जॉन ऑलवेज यूज टू टेक ॲडव्हान्टेज ऑफ हिज ब्रदर, दॅट इज द स्पीकर. तो नेहमी कवीच्या त्या सारख्या तो फायदा घ्यायचा, गैरफायदा घ्यायचा, ब्रदर. आणि द पोएट ऑलवेज बिकम द विक्टीम ऑफ हिज ब्रदर्स मिसशिप. तो आपल्या भावाच्या खोड्याचा नेहमी तो बळी पडायचा. सो हिअर द पोएट इज आस्किंग यू वन क्वेश्चन. तर कवी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, लक्षात ठेवा. ऍक्च्युअली दिस क्वेश्चन इज फ्रुटलेस. त्या क्वेश्चनला काय म्हणलं कवीनं? फ्रुटलेस असं म्हटलेलं आहे. I refers to poet. I put this question fruitlessly to everyone I knew. मी ज्यांना ज्यांना ओळखतो त्या सर्वांना मी हा एक निरर्थक प्रश्न विचारत आहे.
बिकॉज दिस क्वेश्चन हॅज नो आन्सर. तरी पण कवी विचारतोय, व्हॉट इज दॅट क्वेश्चन, that is which is that fruitless question that poet is asking to whom, to them who knows to poet. जे कवीला ओळखतात त्या सर्वांना तो क्वेश्चन विचारतोय, व्हॉट वुड यू डू इफ यू वेर मी टू प्रूव्ह दॅट यू वेर यू. समजा तुम्ही माझ्या ठिकाणी असता, तर तुम्हीच आहात, तुम्ही तुमची खरी ओळख तुम्ही कशी पटवून दिली असती, तुम्ही कशी सिद्ध केली असती. कारण हे बघा, तुम्ही समोर आहात, सपोज तुम्ही तुमचं नाव सांगा, कारण नाव सांगितल्यावर लक्षात ठेवा असं काय दिसण्यावर आपलं नाव बिलकुल नसतं. हाऊ कॅन यू से, सपोज आय से आय एम गणेश, हाऊ कॅन यू प्रूव्ह दॅट आय एम गणेश? My habit and my characters. By habit and by character, how can you prove your name? माझ्या कॅरेक्टर वरून किंवा माझ्या सवयीवरून मी माझं नाव म्हणजे नाव कसं सिद्ध करू शकतो? तुम्हीच आहात. काय तो अनुप आहे हे कशावरून? म्हणजे त्याला काय आयडेंटिटी पाहिजे ना. समजा सपोज यू गॉट पनिशमेंट बिकॉज ऑफ युअर ब्रदर्स मिस्चिवस थिंग, तर हाऊ कॅन यू प्रूव्ह दॅट आय एम नॉट देअर, माय ब्रदर वॉज देअर? सो द पोएट आस्क अ फ्रुटलेस क्वेश्चन टू यू. कवी एक प्रश्न काय विचारतो की तुम्ही जर माझ्या ठिकाणी असता तर टू प्रूव्ह दॅट यू वेर यू, तुम्हीच आहात हे तुम्ही कसं सिद्ध करू शकला असता? सो द पोएट आस्क अ क्वेश्चन टू हिज फॅमिलियर पीपल और फ्रेंड्स. इथं कवी त्याच्या ओळखीच्या लोकांना प्रश्न विचारतोय, व्हॉट दे माइट हॅव डन इफ दे वेर ऑन द प्लेस ऑफ हिम टू प्रूव्ह देअर रिअल आयडेंटिटी. तुम्ही जर माझ्या ठिकाणी असता तर तुम्ही तुमची ओळख कशी पटवून दिली असती? आता ठीक आहे, माय फ्रेंड वगैरे ठीक आहे, पण एक सुनो, तुमचे फ्रेंड येईपर्यंत तुम्हाला शिक्षा देऊन झाली, तुमचे फ्रेंड सांगितले नाही सर हा होता तो होता, असं नाही ना. कसं आहे, युअर फ्रेंड विल टेल युअर रिअल आयडेंटिटी, सर हा गणेश आहे, हा राम आहे, नंतर सांगतील. परंतु बिफोर कमिंग युअर फ्रेंड यू गॉट पनिशमेंट, तर तो सडनली सिद्ध काहीच करू शकत नाहीये. इट्स अ फ्रुटलेस क्वेश्चन की हाऊ कॅन यू प्रूव्ह दॅट यू वेर यू. कवी म्हणतो जर तुम्ही माझ्या ठिकाणी असता तुम्ही काय केलं असतं, तर इट इज व्हेरी डिफिकल्ट. कारण समजा आपण आपल्या घरी आहोत, आपले रिलेटिव्ह आपल्याला ओळखतात, सपोज यू गो टू अननोन प्लेस, तिथं खूप कठीण असतं. तुम्हाला सिद्ध करणं. इमिजिएटली यू कॅनॉट प्रूव्ह इन युअर अमंग युअर क्लोज रिलेटिव्ह, ॲट युअर होम, युअर पॅरेंट्स, युअर अंकल, दे नो यू इमिजिएटली, आवाजातून पटकन ओळखतात. पण नवीन ठिकाणी कसं असतं, इट इज हायली डिफिकल्ट. हाऊ कॅन यू प्रूव्ह दॅट यू वेर यू. कवी काय विचारतो, तुम्ही जर माझ्या ठिकाणी असता तुम्ही काय केलं असतं की तुमची ओळख पटवून देण्यासाठी काय करू शकलो असतो आपण? मी तुम्हाला सपोज आय वेंट टू अननोन, समजा मी अनोळखी ठिकाणी समजा गेलो, माझी जास्त लोक मला ओळखत नाहीत, आणि सपोज माय ब्रदर हु इज व्हेरी नॉटी, हु इज व्हेरी मिशिवस, जो खूप खोडकर आहे, समजा काय चूक करून पळून गेला, लोक मला येऊन बडवूनच काढणार ना. मी कुठे लगेच कसं करू की मी नाही तो आहे, कसं सिद्ध करणार तुम्ही? लोक हाच होता, कारण तुम्ही दिसायला सारखे असता ना. बिकॉज ऑफ युअर क्लोज रिझेम्बलन्स यू विल गेट पनिशमेंट. हा, तुमच्या फॅमिलीत एक ओळखा येतं, युअर पॅरेंट्स नो यू, युअर ब्रदर सिस्टर नो यू, युअर कझिन ब्रदर, युअर अंकल, युअर आंटी, युअर मामा, दे नो यू बिकॉज दे आयडेंटिफाय बाय युअर व्हॉइस. तुमच्या आवाजावरून, तुमच्या हालचाल लगेच ओळखतात. ते कुठे एखाद्या चेहऱ्यावर तिळ असतो लगेच पटकन कळतं, काही एक मार्क असतो आपल्या चेहरा, कुठे एखादा छोटा मार्क असतो म्हणजे लगेच त्यांना ओळखा येतो. पण वेन यू गो टू सम strange place, unfamiliar place, and suppose such kind of prank your twin brother commit there, समजा अशी काही चूक समजा तिथं केली, व्हॉट विल यू डू? आपण तिथं काहीच करू शकत नाहीये. म्हणजे शाळेमध्ये व्हेन पोएट वेंट टू स्कूल, हिज ब्रदर was very mischievous. When he did any kind of prank, because of his brother's mischievousness or mischiefs, the poet got punishment. कारण ते खोड्या करून पळून जायचं लगेच पडदिशी, कोणाला गर्दीत मारून ते पळून जाणार, आणि पोर हाच होता म्हणणार. मग अशा वेळेस त्याला शिक्षा मिळायची. मग पुढे काय सांगितले बघा, आर क्लोज रिझेम्बलन्स. बघा लक्षात ठेवा,
देअर क्लोज रिझेम्बलन्स. तुम्हाला मग शब्द वापरला, इट पझल्ड आवर किथ अँड किन. इट म्हणजे काय? देअर क्लोज रिझेम्बलन्स. इट पझल्ड आवर किथ अँड किन म्हणजे काय? देअर क्लोज रिझेम्बलन्स. त्यांचा तंतोतंत दिसणारा सारखेपणा. देअर क्लोज रिझेम्बलन्स. सो I will not start this stanza last. Just I will repeat some of the facts of this poem. Well, last stanza is very important. I'm not going to repeat it. Tomorrow we are going to see that stanza. Tarita, the poet of this poem is Henry Sambrook Leigh. He is a very famous playwright, writer, and he has written the twin poem in a humorous way. This poem is divided into 4 stanzas. Each stanza contains 8 lines. So the poet has usually has various figures of speech. That is the simile असेल म्हणा, hyperbole असेल म्हणा, वगैरे वगैरे. Hyperbole, this figure of speech, the poet has used effectively in this poem. कवितेमध्ये कवीनं अतिशयोक्ती अलंकार अतिशय चांगल्या पद्धतीने वापरलेला आहे. So the twins look alike. The narrator or the poet, actually the name was decided to give John to the poet, but it was given to his brother. John name was given instead of poet to his brother. And in this poem, the poet has given some humorous incidents happened in their life. They were looking alike by their form and feature. Their face, their body parts were alike. That's why many relatives got confused because of their likeness. And sometimes they also get surprised also. That's why hardly or very few people recognize them clearly. अगदी थोडे लोक त्यांना ओळखायचे. आणि not a single person know who is the twin. जुळा नेमका कोण आहे काय माहितच नाही ना. कारण जन्मदान झाल्यानंतर लक्षात ठेवा, ते नर्स सगळे बघत असतात, नर्स आंघोळ घालतात, त्यांना इकडे ते ठेवतात. ते आदला बदल जे लगे होतं ते काय कुठे काय की त्याला असं गंध असं लावून काय मार्किंग करून ठेवत नाही की हा नंतर जन्माला आला म्हणजे हा जुळा आहे, हा अगोदर आला हा नंतर आला, असे काही तिने असं मार्क कुठे करून ठेवत नाहीत. त्याच्यामुळं जेव्हा त्याची नावं जन्म झाला तेव्हा त्याची नावं ठेवलेली नव्हती, पण रुग्णालयात त्या परिचारिकेने थोडंसं स्नान घातलं त्यांना, त्यांच्या लहरीपणामुळं किंवा त्या नर्समुळं त्यांच्यामध्ये अदलाबदल झाली. दॅट्स वाय the poet says that म्हणजे John, this name was decided to give me, but it was given to my brother because of nurse Vim म्हणा, त्या लहरी स्वभावामुळं किंवा नियतीमुळं म्हणा, दैवाचा आदेश म्हणायच्यामुळं. आणि बारसच्या वेळेस काय झालं, बारसं नावं ठेवाय नामकरण सोहळ्याच्या वेळेस, तर त्यावेळेस सुद्धा पोएटचं नाव त्याच्या भावाला दिलं गेलं आणि त्याचं नाव पोएटला दिलं गेलं. अशा पद्धतीनं हा सारखेपणा पुढे चालू राहिला, त्यामध्ये काय बदल झाला नाही. शाळेमध्ये सुद्धा लक्षात ठेवा त्यांना तशा पद्धतीचा अनुभव आला, कारण त्याचा ब्रदर जॉन हा मिशिवस होता. जेव्हा तो खोड्या करायचा त्याचा फटका त्याच्या भावाला बसायचा, पोएटला शिक्षा मिळायची वगैरे वगैरे. अशा पद्धतीनं त्याचा भाऊ त्याचा सारखेपणात गैरफायदा घ्यायचा वगैरे, आणि त्याला पोएट त्याच्या खोड्यांना मात्र विक्टिम म्हणजे हा बळी पडायचा. तर असा सो द पोएट वॉज टोटली बोर्ड ऑर गेट फेड अप बिकॉज ऑफ हिज ब्रदर्स मिशिवस नेचर. त्याच्या भावाच्या खोडकरपणामुळे कवी पण त्याला कंटाळा पण खूप आला, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. And that's why poet is asking a question, fruitlessly question to everyone. कवी विचारतो प्रश्न की जर समजा तुम्ही माझ्या ठिकाणी असता तर तुम्हीच आहात, तुमची ओळख पटवण्यासाठी तुम्ही काय केलं असतं, तुमची खरी ओळख पटवण्यासाठी तुम्ही काय केलं असतं, तर काय करू शकलो असतो आपण लहानपणी, की आपण काय दाखवू शकतो. सपोज यू गो टू अननोन प्लेस, आपण अनोळखी ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा आपली ओळख आपल्याला सांगणं अवघड असतं लगेच. आपल्या मित्रवर्गामध्ये, आपल्या रिलेटिव्ह मध्ये, घरात पटकन सांगतात कोण काय, नाव ओळखतात लगेच. आवाजामध्ये बदल असतो, दिसण्यात कुठे एखादा थोडासा चेंज असतो, एखादी खून असते चेहऱ्यावर समजा कुठे असते वगैरे वगैरे. सो how incidents happen in the life of the poet because of the close resemblance. It is given in a humorously. The poet has used the figure of speech hyperbole very effectively.
So students, I want to finish this part of the poem today. Tomorrow I will conduct the appreciation, some activity regarding this poem and appreciation, figures of speech. Tomorrow we will discuss about that. Madam, hello, madam, hello. सर हा, अननोन प्लेस अशा ठिकाणी जाताना आयडेंटिटी वापरू शकतो ना? आता कसं असतं माहितीये का, आयडेंटिटी प्रत्येक वेळी बघ, आयडेंटिटी त्या आयडेंटिटी मधला फोटो दोघात सारखा दिसतो, ह्या गोष्टी आहेत सगळ्यांना. शेवटी आयडेंटिटीवरचा जो फोटो आहे की नाही तो सारखाच असतो दोघांचा. मग ते सगळं ओळखी, पण कसं एवढं बघेपर्यंत लोक हाच ह्याला त्या बडवून म्हणतात लगेच. असं होतं. ह्युमरस आहे. डोंट टेक व्हेरी सिरियसली आणि रिगार्डिंग. सर हे बघ, हॅलो, डोळ्यांच्या आयुष्यामध्ये या सारखेपणामुळं अशा उलट्या सुटल्या घटना घडलेल्या आहेत. कधी कधी मॅरेज मध्ये लक्षात ठेवा, दोघं जुळे असतात, दाखवतात एकाला, लग्न करतात एकाशी. लक्षात ठेवा. लक्ष नसतं कुणाचं ना, कारण ते समोर सगळं झाकलेलं असतंय, लक्ष नसतं कुणाचं काय, दिसायला सेम सारखे दिसत असतात. अशा घटना घडलेत. आपल्या इंडियामध्ये सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत की जुळेपणामुळं गैरफायदा पण त्यांच्या आयुष्यात उलथापालथ झालेली आहे. सो विल स्टॉप हिअर. मॅडम, हॅलो, मॅडम. सर बरोबर, मला म्यूट करू नका तुम्ही. आशुतोष कुमार रिक्वेस्टिंग रिमोट कंट्रोल ऑफ युअर स्क्रीन. यू कॅन रिगेन कंट्रोल ॲट एनी टाइम बाय क्लिकिंग ऑन युअर. काय कुंभार, तुला काय पाहिजे रे? हां, ठीक आहे. मॅडम लाईव्ह स्टॉप करा. हॅलो, ठीक आहे. स्टुडंट बाहेर पडा तुम्ही पटपट. स्टुडंट्स, सर चुकून झालं माझ्याकडनं, सॉरी. बरं, ठीक आहे, हरकत नाही. आशुतोष राहू दे. सगळेजण बाहेर पडा, पट दिशी लगेच, क्विक फास्ट, पट लगेच. ओके, बाय बाय, गुड नाईट. टुमॉरो विल सर चुकून झालं माझ्याकडून, Bye, sorry. sir. ओके आशुतोष, लक्षात आलं मला ते. ओके, बाय बाय. हा, टुमॉरो विल डिस्कस नेक्स्ट पार्ट ऑफ दिस पोएम. ओके मॅडम, लाईव्ह स्टॉप करा. गुड नाईट. गुड नाईट गुड नाईट सर. येस, पटकन सगळे बाहेर पडा, क्विक फास्ट. ऐश्वर्या, आदित्य, चला लवकर. साक्षी, सोनाली, गौरी, प्राजक्ता, अमृता, चल लवकर पटकन. ओजस्वी, दमयंती आडनाव लिहायचं जॉईन झाल्यानंतर बाळा. ईर्षा, चल पटदिशी. मंजुश्री, चला लवकर, चला पटा वर्गातून बाहेर. क्लास इज ओव्हर. विजय, विराज, विशाल, चला. विजयलक्ष्मी, चल. सुवर्णा, सोनाली, चल. शिंगे, ऋषी, चला पटकन बाहेर. क्विक फास्ट. चला बाहेर पड. ऋषी, सोनाली, विराज, चल बाहेर पड दिशी. सोनवणे, हरिनाथ, प्रचिती, फास्ट. लिव्ह करा, मीटिंग लिव्ह करा. चला पटापटा. विराज, सोनाली, विराज, चला बाहेर पडदेशी लवकर. चला लवकर. प्रचिती, चला क्विक फास्ट. मॅडम लाईव्ह स्टॉप करा. हॅलो, बाकीचे. ऋषी बाहेर चल. ऋषी चल क्लास बंद पटकन. ऋषी लेफ्ट हो. चला पटकन. कोण आले बघा अजून.
चला विराज, ऐश्वर्या चल. ऐश्वर्या लिव्ह कर. हां राईट. हॅलो मॅडम. हॅलो मॅडम. हॅलो. हॅलो. हॅलो मॅडम, लाईव्ह स्टॉप करा. हॅलो. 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 हॅलो.